गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली, 9वा दिवस चालू झाला. गटागट पाणी पिलं, खडाखड दात घातले, झपाझप तोंड धुतलं, गटागट कॉफी पिली आणि निघालो जिमला जायला. आणि जिमच्या बाहेर कोण नव्हतं. फटाफट जिममध्ये एकटा गेलो, लाईट्स ऑन केल्या, जय हनुमान बोलून जिमला सुरुवात केली. फटाफट वॉर्मअप केलं, जरा स्ट्रेच केलं आणि लागलो तर शायनिंग मारला. आणि माझी हाईट पोचेल की नाही मला टेन्शन आलं, पण मारली खटाकन एक उडी आणि धपाधप मारले पुलअप्स आणि इथं करायला लागलो ट्रायसेप. आता उचलले डंबल आणि काय केलं मला माहिती नाही. चल दे मग आता मी सांगतो. आता मी मारले कॅबल एक्सटेन्शन ट्रायसेप साठी गटागटा पाणी पिलो छानपैकी आणि हे मारायला लागलो डायमंड पुशअप. तुम्ही पण मारता का? तर मग बस झाले आता जी मागच्या दिवसासाठी. आता आलो मी घरी आणि फटाफट फ्रेश होऊन रक्त पिलं माझं, म्हणजेच बीटचं ज्यूस, अंडी खाली गटागटा 2 आणि निघाला कामाला जायला. ट्रेनमधनं झुक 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 गाडी पकडली, कामाला पोचला, कामावरून आला थकला आणि आजचा 9वा दिवस फुल पटेलीमध्ये डन म्हणून दिली टिक. असंच द्या एक लाईक ठोकून टाका व्हिडिओला.